तर नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं लाडको चॅनल तुमचं आमचं मालवणी कांडेचोर या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले। ये आणि हा सगळा तुमच्या सपोर्टमुळे झाला। तुमचं सपोर्ट असोच आमच्या चॅनलवर राहूंदे। हे चॅनल तुमचं आमचं असा आणि आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुम्ही जसे एन्जॉय करतात तसे ते पण करतील। आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सामाजिक विषयावरील सर्वोत्कृष्ट चित्रपटचं नॅशनल अवॉर्ड ज्या पिक्चराक मिळालो तो मराठी चित्रपट आनंदी गोपाळ। आनंदी गोपाळ या चित्रपटाचा हिरो ललित प्रभाकर यांनी आमच्या चॅनलला खास भेट दिल्यान आणि आमच्या चॅनलला शुभेच्छा दिल्यान। तर त्याच्या तोंडातूनच एकदा ऐकाया। काहीतरी बोलायचं आहे सर। माझ्या मित्रांना मी इथे भेटलो आणि मला असं कळलं यांच्याकडून की यांचं एक युट्यूब चॅनल आहे मालवणी कांडेचोर नावाचं। तर जास्तीत जास्त लोकांनी या पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा। मी सुद्धा लवकरच बघणार आहे यांचे व्हिडिओज। तर ऑल द बेस्ट तुम्हाला सगळ्यांना। असंच काहीतरी व्हिडिओज बनवत राहा आणि आम्हाला एंटरटेन करत राहा। शुअर सर, शुअर।